नमस्कार, मी सुनीतास किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात, ज्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू असतात, तिळाचे लाडू असतात। त्याचबरोबर आपण अतिशय पौष्टिक असे खारी खोबऱ्याचे लाडू बनवत असतो। डिंकाचे लाडू असतात, मेथीचे लाडू असतात। तर यामध्ये आपण खारी खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत। अंग मेहनत करणाऱ्या लोकांना भरपूर असा नाश्ता पाहिजे असतो आणि तो लाडू दमदमीत बनण्यासाठी आपण काय केलं आहे ते पण मी रेसिपीमध्ये सांगणार आहे। लाडू बनवण्यासाठी मी काय काय तयारी केली आहे आणि सर्व प्रोसेस समजून घेऊन लाडू बनवायला सुरुवात करूया। खारी खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 1.5 किलो खारीक घेतलेली आहे आणि त्यामधलं बी काढून छान उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे। त्यानंतर इथे 1.5 किलो खोबरं घेतलं आहे आणि त्याच्या अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये त्याला वाळवून घेतलेला आहे। त्याचबरोबर इथे 1.5 किलो गूळ घेतलेला आहे, तो छान कापून घेतलेला आहे। पाव किलो बदाम घेतलेले आहे, पाव किलो काजू, पाव किलो अक्रोड घेतलेले आहे आणि पाव किलो गोडंबी घेतलेली आहे। त्याचबरोबर इथे अर्धा किलो डिंक घेतलेला आहे, पाव किलो मेथी घेतलेली आहे आणि 1 किलो गहू घेतलेले आहे, ज्यामुळे आपले लाडू जे आहेत ते एकदम दमदमीत बनणार आहे। तर या ठिकाणी मेथी जी आहे ती पाव किलोच्या ऐवजी तुम्ही अर्धा किलो पण वापरू शकता आणि यापेक्षा कमी पण करू शकता। तसेच डिंक पण पाव किलो सुद्धा घेऊ शकता, मी इथे अर्धा किलो घेतलेला आहे। आता सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, हे खारीक खोबरं जे आहे ते आपल्या इथे जी गिरणी असते म्हणजे खारीक खोबऱ्याचं जे काही मशीन असतं तिथून खारीक खोबरं दळून आणणार आहे आणि मेथी जी आहे ती सुरुवातीला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। आधी आपण मेथी जी आहे ती दळून घेणार आहोत, थोडी थोडी घालून दळून घ्यायची मिक्सरमध्ये। तर अशा पद्धतीने आपण मेथी जी आहे बारीक दळून घेतलेली आहे। एकदम बारीक असे चंकी पार्टिकल्स आहे, पण तरीही आपली मेथी जी आहे ती भिजणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, गाळायची गरज नाही आणि आपण ते काढून घ्यायचे। इथे मेथी छान दळून झालेली आहे आणि आता आपण एक महत्त्वाची स्टेप करणार आहोत, ज्यामुळे लाडू जे आहे ते कडू लागणार नाहीये। तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे एक पातेलं घेतलं आहे आणि मी गॅसची फ्लेम पण ऑन केलेली आहे। त्यामध्ये अर्धा लिटर तेल जे आहे ते मी घालून घेते। आधी मेथी दळण्याच्या आधी आपण कुठल्याही प्रकारे ती भाजलेली नाहीये। मेथी भाजल्यानंतर तिचा कडवटपणा जो आहे तो वाढतो, त्यामुळे आपण मेथी भाजलेली नाही, तशीच कच्ची दळून घेतलेली आहे। त्यामुळे पण लाडू जे आहे जास्त कडू लागतात। तर मग मी इथे अर्धा लिटर साधारण तेल जे आहे घालून घेतलेलं आहे। तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकतात आणि तेल वापरत असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे रोजच्या रुटीनमध्ये तेल वापरतो तेच तेल वापरायचं आहे, जेणेकरून वेगळा काही असा त्रास होणार नाही आपल्याला। जे आपल्याला सूट होतं ते तेल आपण वापरायचं आहे। आता तेल शुद्ध की अशुद्ध यामध्ये बऱ्याच गोष्टी आहे। तुम्ही जर तेल आणतात जे आपल्या ग्लोसरीमध्ये भेटतं ते तेल आणतात, तर त्यामध्ये भेसळ असते की नसते हा वेगळा भाग आहे। कोणी तुम्ही घाण्यावरचं तेल जे मिळतं ते पण वापरू शकतात आणि तूप तर बेस्ट आहे, जर घरचं तूप बनवलेलं असेल तर अजूनच बेस्ट आहे। तर या तेलाला थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जो गूळ आहे तो त्यामध्ये मिक्स करणार आहे आणि गुळाचा जो पाक आहे तो करून घेणार आहे। या ठिकाणी तेल थोडंसं गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे। सर्व गूळ मी तेलामध्ये घालून घेते, कारण नंतर राहिलेला गूळ जर आपण घालायला गेलं तर मग त्याचे जे खडे आहे ते लवकर फोडता येत नाही आणि मग लाडू बनवताना त्याची अडचण होते। त्यापेक्षा सर्व गुळाचा असा पाक करून घेतला तर मग खूप काही त्यानंतर त्रास होत नाही लाडू बांधायला, किंवा जे खडे असतात गुळाचे ते फोडत बसायची गरज पडत नाही। ही स्टेप केल्यानंतर म्हणजे गूळ वितळून गुळामध्ये मेथी घालून जी स्टेप आहे ही स्टेप केल्यानंतर नक्कीच लाडू जे आहे ते कडू होणार नाही, त्यामुळे ही स्टेप जी आहे ती बिलकुल स्किप करू नका। सर्वात प्रथम आपण काजू जे आहे ते बारीक करून घेऊया।
छान बारीक करून घ्यायचं आहे ते. अशा पद्धतीने काजू छान प्लेन बारीक करून घेतलेले आहे आपण. त्यानंतर आपण अक्रोड जे आहे ते पण छान प्लेन बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहे अक्रोड आणि ते पण आता काढून घेऊया आपण. यानंतर आपण गोडंबी छान दळून घेणार आहोत. या ठिकाणी अशा प्रकारे आपण गोडंबी पण छान दळून घेतलेली आहे. या ठिकाणी बदाम जे आहे ते मी मिक्सरमध्ये न घालता वेगळ्या पद्धतीने बारीक करून घेते. त्यासाठी मी अशी कॅरी बॅग घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे बदाम जे आहे ते घालून घ्यायचे आणि असं पकडून जड असा बत्ता आहे माझ्याकडे. तुमच्याकडे अशी जड एखादी वस्तू असेल तर त्याने असं वरतून त्याला कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप प्लेन बारीक पण होणार नाही आणि खूप असं जाडसर पण राहणार नाही. बघा, आपल्याला पाहिजे तसं आपण जाडसर ठेवून आणि अशा प्रकारे कुटून घेऊ शकतो. आता राहिलेले सर्व जे काही बदाम आहे ते पण मी अशा पद्धतीने कुटून घेते. आता एक 5 मिनिटांमध्ये आपले ड्रायफ्रुट्स पण दळून झालेले आहे आणि इकडे गूळ जो आहे पूर्ण वितळलेला आहे. बघा, अजिबात त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे खडे जे आहे ते नाही आहे. गुळाचे पूर्ण वितळला आहे आणि फ्लेम जी आहे ती आपल्याला बंद करून द्यायची आहे. थोडा गूळ वितळायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि यामध्ये आपण जी मेथी बारीक केलेली आहे, मेथी ती त्यामध्ये घालून द्यायची अशा प्रकारे. आणि पूर्ण ती यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता अशा पद्धतीची प्रोसेस करत असताना तुम्ही इथे अर्धा किलो मेथी जरी वापरली आणि हे मिश्रण भिजू द्यायचं आहे, म्हणजे साधारण 2 दिवस भिजवलं आणि केलं तरीही चालतं. पण तुम्हाला अजून कडवटपणा कमी हवा असेल, म्हणजे कडवटपणा पूर्ण कमी करून टाकायचा असेल तर एक 3 ते 4 दिवस हे मिश्रण भिजत ठेवायचं आणि नंतर लाडू बनवायचे. तर 100% ती मेथी जी आहे अजिबात कडू लागणार नाही, कारण ती पूर्ण भिजून जाते आणि गूळ त्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जातो त्या मेथीमध्ये. मेथीला छान गुळाचं कोटिंग बसतं आणि मग ते लाडू जे आहे ते कडू लागत नाही आणि मग त्यामुळे लहान मुलं पण आवडीने खातात. तर आपलं हे जे मेथीचं मिश्रण आहे ते आता तयार झालेलं आहे. हे मिश्रण जे आहे मी असंच 2 दिवस भिजवणार आहे. आता यामध्ये खराब होण्याचे चान्सेस काहीही नसतात, कारण यामध्ये तेल आहे, गूळ आहे, पूर्ण आपण गरम करून घेतलेलं असतं, अजिबात त्यामध्ये मॉइश्चर नसतं, त्यामुळे खराब होत नाही. हे बिनधास्त तुम्ही 3 ते 4 दिवस ठेवू शकता. आता आपण मेथी छान भिजवून ठेवलेली आहे आणि आता आपण गहू जे आहे ते छान खरपूस भाजून घेणार आहे. त्यासाठी मी ॲल्युमिनियमची कढई वापरली आहे, स्टीलची वापरू नका. त्यामुळे जी खरपूस गहू भाजण्याची प्रोसेस आहे ती अगदी छान होत नाही. तर त्यासाठी ॲल्युमिनियमची कढई मी घेतलेली आहे आणि 1 किलो गहू जे आहे ते भाजून घेणार आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी कमी ठेवायची आहे आणि हळूवार असे हे गहू सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. अगदी खरपूस त्याचा फटाकड्यांसारखा असा फुटण्याचा आवाज येत नाही तोपर्यंत ते भाजायचे आहे. पूर्ण खरपूस असे भाजून घ्यायचे. आता आपले अर्धे भाजून झालेले आहे. जोपर्यंत त्याचा आवाज येत नाही त्यामधनं फुटण्याचा तोपर्यंत एकसारखे भाजायचे आहे. आणि भाजताना बिलकुल फ्लेम मोठी करायची नाही आहे गॅसची, अगदी कमी फ्लेमवरच ते भाजायचे. छान आपण असं एकसारखं असं खरपूस भाजून घेतोय ते गहू आणि बघा कसे छान त्याचा गोल्डन रंग आता दिसायला लागलेला आहे. बघा, आता गहू छान खरपूस भाजल्यानंतर त्याचा छान आवाज येतोय आता. आणि ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकणार आहे. गहू छान आता भाजून झालेले आहे. पोळ्यांसाठीची जी कणिक दळून आणत असतो त्यासारखे हे पण गहू आपण दळून आणायचे. खारीक खोबरे पण आपण दळून आणणार आहोत
आणि त्यानंतर आपण लाडूची प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू करणार आहोत. या ठिकाणी मी खारी खोबऱ्याचा कूट जो आहे तो करून आणलेला आहे, बारीक छान दळून आणले आहे गिरणीमधनं. खूप जाडसर पण नाही ठेवलेलं आहे, छान बारीक करून आणलेलं आहे. त्यानंतर आपण सर्व ड्रायफ्रूट्स जे आहे ते या ठिकाणी दळून ठेवलेले आहे. नंतर आपण खरपूस असे गहू भाजून आणि ते अशा प्रकारे छान बारीकच दळून आणलेलं आहे. आणि नंतर आपली जी मेथी आहे आपण गुळामध्ये भिजवलेली होती ती छान अशी भिजल्या गेलेली आहे. आणि मी साधारण 3 दिवस ती भिजवलेली आहे, त्यामुळे अजिबात कडवटपणा त्यामध्ये राहिलेला नाही आहे. आणि आपण आता लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम आपलं शेवटचं काम म्हणजे आपल्याला जो आपला डिंका आहे तो तळून घ्यायचा आहे आणि नंतर लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. या ठिकाणी मी इथे डिंक तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला मेथी भिजवण्यासाठी अर्धा लिटर तेल जे आहे ते भिजवलेलं होतं आणि राहिलेलं अर्धा लिटर आपण डिंक तळण्यासाठी वापरणार आहोत. पण मी थोडंसं जास्त घेतलं आहे कारण डिंक तळायचं आहे आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच साधारण आपण तेल घालणार आहोत. या ठिकाणी हे तेल जे आहे ते तापतंय तोपर्यंत मोठ्या भांड्यामध्ये आपण सर्व साहित्य काढून घेऊया. लाडू बनवण्यासाठी मोठ्या साईजचं भांडं घेतलेलं आहे कारण आपले लाडू जास्त आहे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण जे खारी खोबरेचं बारीक करून ठेवलेलं आहे ते घालून घेऊया. त्यानंतर जे आपण गहू दळून घेतलेले आहे ते घालून घेऊया. त्यानंतर इथे आपण जे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहे ते घालून घेऊया. त्यानंतर आपण जी काही मेथी भिजवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकत्र करून असं मेथी जी आहे सर्व मिश्रणाला चोळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण मेथी जी आहे आपण सर्व मिश्रणाला चोळून घेतलेली आहे, छान एकजीव करून घेतलेला आहे. इकडे तेल पण आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण डिंक आधी तळून घेऊया. त्यासाठी मी ही जी गाळणी आहे तिचा उपयोग करणार आहे कारण जे पण डिंकामध्ये जो काही पावडर असते ती तेलामध्ये गेली की मग ती जळून जाते. त्यामुळे आपण काय करणार आहोत, अशा गाळणीच्या साहाय्याने तो डिंक तळून घेणार आहोत. तर तेल आपलं तापलेलं आहे आणि अशा प्रकारे ठेवून आणि तो असं तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी डिंक जो आहे मी तळून आणि तो डायरेक्टली लाडूमध्ये घालणार आहे. त्याला मिक्सरवर वगैरे फिरवून घेणार नाही आहे कारण असा अख्खा जर डिंक घातला तर त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. दाताखाली तो डिंक आला की त्याची मस्त चव लागते. त्यामुळे मी तो असाच घालून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व डिंक आपला तळून झालेला आहे, छानपैकी तळून झालेला आहे. मी तो मिक्सरमधून काढणार नाही आहे, असाच प्रकारे तो मिक्स करून घेणार आहे. हाताने मिक्स करताना जेवढा तो असा फुटेल तेवढाच तो फोडून घ्यायचा आहे आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेते मी आधी. साधारण 3 पाव ते 1 लिटर तेल एवढ्या लाडूंसाठी लागून जातं. तर 3 पावमध्ये पण छान लाडू बांधल्या जातील आणि नाही बांधल्या गेल्या तर मी अजून पाव किलो तेल वापरणार आहे. डिंक जो आहे तो पूर्ण यामध्ये मिक्स झालेला आहे आणि बऱ्यापैकी तो असा आहे, पण तो खाताना खूप छान लागतो. त्यामुळे मी तो पूर्ण फोडून घेत नाही आहे आणि लाडू बांधायला सुरुवात करते. आपण पाहिजे त्या आकाराचे लाडू अशा प्रकारे बांधून घेऊ शकतो. छान असा लाडू तयार झालेला आहे.
अशा प्रकारे आपण काही लाडू वळून घेतलेले आहे आणि बाकीचे सुद्धा मी आता तयार करून घेणार आहे। अशा प्रकारे खारी खोबऱ्याचे लाडू तयार आहे। या पद्धतीने लाडू नक्की घरी करून बघा, ते अजिबात कडू होणार नाही। कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। बेल आयकॉनचं बटन सुद्धा प्रेस करा, ज्यामुळे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच मिळेल। सबस्क्राईब सुद्धा नक्की करा। चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये।